अजून माड भरपूर वरती या आणि खाली एवढंच चढले, पण लय घामाघूम होऊ झाला. आणि सर्कसच आहे वर चढायचा म्हणजे. मी थोडंसं फक्त अनुभव घेऊसाठी वरती येईल. आता हैसून परत खाली जाते, कारण एवढं वरती मी चढान माका वाटत नाही. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर आणि मी रोजच्या प्रमाणे आपल्या बागेतच असे आज. आणि माझ्यासोबत बंटो हा. तर बंटो इलो माडावरचे नारळ काढूक आणि तिकडे इजो काका पण हा. तर कोकणात आपल्या भरपूर प्रकार आहेत माडावर चढायचे, पण ह्यो एक प्रकार आहे ना, ही मागे जी शिडी दिसता ना तुमका, तो प्रकार आवरती चढाचो. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं तर लाईक करा. इतकं वर चढानच घामाघूम होऊक झाला. अजून माड भरपूर वरती या आणि खाली एवढंच चढले, पण लय घामाघूम होऊक झाला. आणि सर्कसच आहे वर चढायचा म्हणजे. मी थोडंसं फक्त अनुभव घेऊसाठी वरती येईल. आता हैसून परत खाली जाते, कारण एवढं वरती मी चढान माका वाटत नाही. हैसून मी खाली जाते आणि बंटो दाखवतो तुमका वर कसं जायचं. आता लई ताकद लावची लागतं. ह्यानी जरी सोप्या जरी असला चढाचा, आणि मध्येच आमच्या माडावर हे मिरवेली येते बघा, मिरीचे वेल जे असतात ना ते, त्यामुळे लय ताकद लावची लागतं. वरती जाऊन जर माझ्या पायात जर वात इलो ना तर खाली पडतले. कोणतं चढलो होतो बघा वरती. आता नारळ सगळे खाली ढकलून टाकतो होते. जे चांगले चांगले जे नारळ आहेत ना, झालेले तयार झालेले नारळ, ते खाली टाकायचे. वरती त्यांनी कोयतो बितो काय नेऊक नाही, फक्त त्या शिडीयन गेलो वरती आणि नारळ सगळे ते गोल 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 फिरवले काही येतले ते. मका तिथपर्यंत वरती चढाक जमला नाही, तर मी तुमका वरती जाऊन दाखवलं असते. खूप पाय दुखतात आणि ह्यांका सवय असतात, त्याच्यामुळे हे जातात वरती. हे चांगलं तयार झालेलं नारळ आहे बघा. ह्याच्यात साधारण आता 30 वालो नारळ असतलो, होय ना? नारळ 40 रुपयांनी झाले आहेत. मे महिन्यापर्यंत जाते 60 पर्यंत. हे चांगले नारळ तयार झालेले. तिकडे नारळ काढूचा पण चालू असा, आणि हे पाणी पण चालू आहे बघा. हे असे सगळे पाट केलेले आहेत खालीपर्यंत. आता फोपळीची लाईन येते, ही फोपळीची झाडं आहेत. हां हो, बघतोय. 1.5 पाईप लावलेलो होते का, आणि ह्या पाणी खालीपर्यंत दाखवते तुमका. एवढी पूर्ण लाईन आहे. बा साधारण किती आहेत फोपळी आपल्या? 1000 आहेत ना? 1000 फोपळी आहेत सगळे बागेत. एक लागा खोया अजून थोडा इथपर्यंत येईल. आता एवढी मोठी लाईन हा म्हटल्यावर ही शेवटचे 2-3 फोपळी ठेवून येईल्यानंतर बदलायचा, चेंज करायचा, म्हणजे वरणात एवढा येतात एवढा खाली जाताला. होय. तर सगळे आमचा फार्म हाऊस हा. आतमध्ये सगळे हत्यारा वगैरे ठेवली आहेत, सुपारी नारळ वगैरे सगळे ह्याच्यात. फार्म हाऊस आमचं. यासाठी तुमका दाखवतोय मी. जायफळाची झाडं आहेत, जायफळा पण त्याला धरली आहेत बऱ्यापैकी. हे बघा, ह्या जायफळाचं झाड, ह्या एक खाली पण आहे, ते सगळीकडे आहेत लावली मध्ये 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 मध्ये. हे बघा, हे काय म्हणतात जायफळा. अजून तयार नाही झाली आहे. ही जेव्हा उघडतली ना इसून, तेव्हा ती तयार झाली असतेली आहेत. ती बघा, ती बघा समोर दिसतात.
हे बघा अशी धरलेली आहेत. चला इकडे आता तो होतो तो व्हाळाचा पंप. तीनची मोटर आहे ती आणि ही 2ची मोटर आहे. हे का पण आता हे सोडलेला. हे बघूया कितक्या झाला आता. ओके इथपर्यंत येईल. होय 10 मिनटं लागतील अजून. ते बघा आता थंय सोडलेला आहे ना. थैसून ह्या असा येऊन थंय जातला. अजून 10-15 मिनटं लागतील. 10-15 मिनटं काय मग ह्या चेंज करून वरती सोडायचा. काय थैसून तिथपर्यंत येतला. असे सगळे सिस्टमॅटिक केलेला हा सगळा. हे लाईनी असे केलेले आहेत, ते लाईनी असे केलेले आहेत आणि ते वरच्या लाईनी तसे केलेले आहेत. तसे 3 प्रकारचे वेगवेगळे अँगल दिलेले आहेत. जसं उतारा त्या साईडीक आम्ही पाठ केलं म्हणजे लवकरात लवकर पाणी खाली जायत. ही जुनी काजा सगळ्यात मोठी एकच काजा ह्या बागेत आणि बाजूक काजूचा परडा त्या साईडीक. तर ह्यो पॅसेज जो आहे ना ह्यो आम्ही सुपारी आणि काजू सुकवसाठी केलेलो आहे छोटंसं. आणि इकडे ही खाट ठेवलेली आहे जेवण वगैरे करूक बसाक कामगारांसाठी. इकडे बॅरल पाण्याचे 2 भरलेले आहेत हातपाय धुसाठी. त्यासाठी टॉयलेट आहे. 2 रूम आहेत यासाठी. ह्या साईडच्या ह्याच्यात चूल आहे. तिकडे मोठं हॉल आहे या साईडीक आणि त्या साईडीक 1-2-3 कप्पे आहेत. बाथरूम वगैरे आहे त्या साईडच्या खोलीमध्ये. चला आपलं काम इकडचं संपलेलं आहे. जवळजवळ 10 वाजले. दिलेले सकाळी 6:30 वाजता आणि 10 वाजेपर्यंत बागेत होते. हिच्या काय किती आहेत साधारण नारळ हे एका माडावर मिळालेले? हे 30 नारळ साधारण 30 होती. आणि तकडे किती काढलो आपण? 2-3 काढलो ना तकडच्या नारळावरचे. सगळ्यावर नाही तयार झाले आहेत. खय असत तयार लगेच म्हणजे एका टायमाक सगळे तयार नाही होणार. थोडे लेट होतात. बंट्याक सांभाळून घ्या आमच्या. तो इजो हा का आमचो आणि यो बंटो. बंट्या पण सबस्क्राईब करा चॅनलला. मन बघूया मन काय रे असं काय. बंट्याक झोमॅटोवरनं बोलवलेलो हा. टी-शर्ट घालून दिलो झोमॅटोचा. झोमॅटोवरनं नारळ काढूक बोलवलं बंट्याक. सिलेक्टेड माड आणि त्यासाठी सिलेक्टेड सुपारी हे रुजत घातलेले आहेत. कशासाठी तर ह्यातली एखादी मेली ना तर त्या जागी ही लावसाठी. हे विकूसाठी नाही, हे स्वतः आमच्या बागेत लावसाठीच हे थोडेसे सिलेक्टेड रुजवून काढलेले आहेत. त्या साईडला सुपारी होते आणि हे माडत. त्यासाठी एक रुद्राक्षाचं झाड पण आपण तर धरला नाही. हे शेळा काढलाय मी म्हणजे एक पेंडी पडलेली ती त्यातला एक काढलाय मी बाहेर. तर आजच्या दिवसातले हे सुपारी आहेत ज्यातले हे संपले आहेत थोडेसे. कारण आज इकडेच इलेले कस्टमर जे नेऊसाठी तर ह्यामधले अर्धे दिले आहे, ह्यामधले थोडे दिले आहे आणि हे बाजूक ठेवले. तिकडे सुकी आहेत सुपारी. ह्यासाठी एक मोठी साईज आहे बघा जी ठेवलेली आहे रुजत घालूक. थोडे रुजत घालूक ठेवले, थोडे दिलं. यासाठी एक नारळ जे मगाशी काढले ना ते नारळ त्यातले थोडे देऊन पण झाले म्हणजे घेऊन पण गेले लोक ज्यांका समजला नारळ काढले होते. तर आपण आता आतमध्ये येलो मांगरात दाखवते. यासाठी ग्रास कटर वगैरे बघा सगळं इथे सामान ठेवलेला. हे बघा हे पूर्ण पिशवी भरून नारळ सोललेले होते पण संपले होते ते घेऊन गेले. त्यानंतर हे नारळ यासाठी ओले ठेवलं. यासाठी सुके म्हणजे सोडणं सुकी दिसतात तुमका पण नारळ चांगलेच आहेत वाजणारे. हिलो ना आवाज. बंटो आणि आता त्या माडावर चढले होते तो बघा दिसता ना.
मस्त वारं सुटलं. दुपार झाली आता, दुपार. व्हिडिओ छोटोसोचा पण कोकणातला लाईफ कसा असता ह्या तुमका दाखवसाठी. म्हणजे दिवस कधी चालू होता, आपलं दिवस चालू झाल्यापासून आपलं काम किती असता, काय असता, हे सगळं तुमका दाखवसाठी थोडक्यात. आणि एक आपल्या चॅनलवर आठवण म्हणून राहासाठी हे व्हिडिओ केलेलो होतो. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडलं तर लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.